Okay, so the chapter number 4 is Kingdom Animalia. So these all are represents the diversity of Kingdom Animalia. So before we starting the introductory part, the Kingdom Animalia, I just want to ask what is the important characteristic features of animals? Okay, what is the characteristic features? की एखाद्या ऑर्गॅनिझम्सला जर तुम्हाला किंगडम ॲनिमेलिया मध्ये टाकायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कोणते कॅरेक्टरिस्टिक फीचर्स बघणार? व्हॉट यू थिंक? व्हॉट यू कॅन से? Absence of cell wall. येस, Absence of cell wall. ॲब्सेन्स ऑफ सेल वॉल. ओके, ठीक आहे. अजून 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 काय बघणार? सई, Multicellular organisms which do not possess chlorophyll. multicellular organisms which did not possess the chlorophyll. Okay, very good. अजून त्यातला क्लस्टर हेट्रोट्रॉफिक असायला पाहिजे. हा, हेट्रोट्रॉफिक असायला पाहिजे ते. एक्झॅक्टली. ओके, सो कोणत्याही ऑर्गॅनिझम्सला जर तुम्हाला किंगडम ॲनिमेलिया मध्ये टाकायचं असेल तर दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. फर्स्ट वन इज दे मस्ट बी मल्टी सेल्युलर. कसे असायला पाहिजे ते? मल्टी सेल्युलर. ठीक आहे. आता कोणताही ॲनिमल जो आहे तो युनिसेल्युलर नाहीये. ओके, तुम्ही म्हणाल प्रोटोझोआ. नाव प्रोटोझोआ इज नॉट अ पार्ट ऑफ किंगडम ॲनिमेलिया, इट इज अ पार्ट ऑफ किंगडम प्रोटिस्टा, कारण की तो युनिसेल्युलर युकॅरियोटिक आहे. सो मल्टी सेल्युलर ॲनिमल्स मध्ये सगळे ऑर्गॅनिझम्स जे येतात, ॲनिमल्स येतात, ते काय आहेत? मल्टी सेल्युलर. त्यांच्यामध्ये एकापेक्षा जास्त सेल्स आहेत. सो मल्टी सेल्युलर असायला पाहिजे. आणि हेटेरोट्रॉफिक असायला पाहिजे. कसा असायला पाहिजे? हेटेरोट्रॉफिक. कोणताच ॲनिमल्स जो आहे तो यूट्रॉफिक नाहीये, सॉरी ऑटोट्रॉफिक नाहीये. सो दे ऑल आर द हेटेरोट्रॉफिक. सो हे जे दोन कॅरेक्टर्स आहेत हे खूप इम्पॉर्टंट असायला आहेत की एखाद्या ऑर्गॅनिझम्सला तुम्ही ॲनिमल्स मध्ये टाकताय. ठीक आहे. मग नंतर सेल वॉल प्रेझेंट आहे का नाही ते तुम्ही बघा. ठीक आहे. क्लोरोफिल प्रेझेंट आहे का नाही. ठीक आहे. सो ॲनिमल्स असेल, हेटेरोट्रॉफिक असेल तर डेफिनेटली क्लोरोफिल विल बी द ॲब्सेंट. ओके, सो ॲनिमल्स मध्ये जर आपण बघायला गेलं तर द ॲनिमल्स टोटल contains kingdom animalia contains 35 phyla. किती फायलम्स आहेत त्याच्यामध्ये? 35. How many phylum? 35 phylums are present. Okay, so these 35 phylums are categorized into two, that is major phyla and minor phyla. काही असतात मेजर फायला, काही असतात मायनर फायला. मेजर फायलास किती आहेत? तर देर आर 11 मेजर फायलास. किती आहेत? 11. सो द रिमेनिंग 24 आर कन्सिडर ॲज अ मायनर फाईल. सो हे कशाच्या बेसिस वरती आहे? व्हॉट इज द मेजर अँड मायनर फायला? सो इट्स टोटली ऑन द बेसिस ऑफ number of species present in that phyla. ओके, मेजर फायला मध्ये नंबर ऑफ स्पीसीज जे आहेत त्या खूप जास्त असतात. ओके, मीन्स देर आर लॉट्स ऑफ ऑर्गॅनिझम्स विच बिलॉंग्स टू द सेम फायला. मायनर फायला मध्ये ऑर्गॅनिझम्स जे असतात, स्पीसीज जे असतात त्या लिमिटेड आहेत. ओके, किंवा कमी आहेत ऍज कम्पेअर टू द मेजर फायला. ओके, सो दिस इज मेजर अँड मायनर. सो आपण मायनर फायला एकही बघत नाही. वी डू नॉट स्टडी द मायनर फायला. ओके, वी कॅन स्टडी द मेजर फायला. आपल्याला मेजर फायलाच बघायचे. ओके, जसं तुम्ही हळूहळू पुढे जाल. ओके, सो तुम्ही मेडिकलला वगैरे जाणार आहात.
इकडे ज्यावेळेस जनरल B.Sc वगैरे केलं जातं त्यावेळेस तुम्ही मायनर फायला वगैरे ओके ह्या गोष्टी. आपल्याला आत्ता काय बघायचंय फॉर अवर पॉइंट ऑफ व्ह्यू मेजर फायला. वी नो द ॲनिमल्स. ओके, आपल्याला ॲनिमल्स कुठले आहेत ते माहीत असणं गरजेचं आहे. Okay, then these 11 major phyla again classified into chordates and non-chordates. Okay, these are classified into chordata and non-chordata, chordates and non-chordates. So these animals classified into chordates and non-chordates. Okay, so chordates means what? Chordates म्हणजे काय? The chordates have a notochord. Okay, have a notochord. Notochord is nothing but the rod-like structures. Okay, which present on the dorsal side of the body. Okay, bodyच्या कुठं असतं dorsal side ला. So the chordates possess the notochord. Chordates possess the notochord, whereas non-chordates do not have a notochord. Non-chordates मध्ये तुम्हाला notochord बघायला भेटणार नाही. Okay, they lacks the notochord. They lacks the notochord. That's why they are called as a non-chordates. That's why they are called as a non-chordates. And the chordates, why? Because they possess the notochord. Okay. So notochord is a rod-like structures and which is made up of tightly packed vacuolated cells which runs along the mid-dorsal line. Okay. So now you can imagine your vertebral column, okay, which is present on your dorsal side, dorsal side. So that vertebral column is nothing but the notochord. That vertebral column is nothing but the notochord, because in the vertebrates, notochord is replaced by the vertebral column in the vertebrates. Okay, so vertebrata is nothing but the chordates. They are also chordates, but they have the vertebral column instead of notochord. Okay, so notochord is replaced by the vertebral column. So ही जी notochord आहे, this notochord is a rod-like structures and it is made up of tightly packed vacuolated cells. Okay, so they are the vacuolated cells. आणि कसे आहेत? प्रत्येक ऑर्गॅनिझमच्या मिड डॉर्सल लाईन मधून त्या रन होतात. Okay, so it's run along the mid dorsal line. बघा आपल्या पण बॉडीच्या बरोबर मिड डॉर्सल लाईन मधून आपली vertebral column गेलेले. ठीक आहे. So the animals showing a vertebral column are called vertebrates. So animals, असे animals ज्यांच्यामध्ये तुम्हाला vertebral column बघायला भेटतो, vertebral column बघायला भेटतो, अशा ऑर्गॅनिझम्सला तुम्ही काय म्हणता? Vertebrates. What do you call? Vertebrates. Why? Because they possess the vertebral column. And animals not having a vertebral column are called as invertebrates. Okay? त्यांच्यामध्ये vertebral column नाही, त्यांना आपण काय म्हणतो? Invertebrates. So there are 1 to 2 million species. Okay? 1 to 2 million species which shows a great diversity of the life. Okay, so animals जे आहेत ते 1 to 2 million species which are described still dead. Okay, आजपर्यंत 1.2 million animals species ज्या आहेत त्या डिस्क्राइब्ड आहेत. याच्यापेक्षा खूप साऱ्या ज्या आहेत त्या अजून डिस्क्राइब केलेल्या नाहीयेत सायंटिस्टने आणि ते करतायत. So now we can discuss about the criteria for animal classification. की कोणते असे क्रायटेरियाज आहेत की ज्या क्रायटेरियाच्या बेसिस वरती ॲनिमल्सचं क्लासिफिकेशन केलं जातं. ओके, there are number of criterias. Okay, so out of those we can see the some criterias. So the first criteria is the number of germ layers, number of germ layers, or you can say the germinal layers. See, so every multicellular organism begins a life as a single cell zygote. इससे स्टार्ट होगी zygote से. Okay, so zygote बना कैसे? कसा बनला zygote आपण म्हणतो? The fusion of
मेल अँड फिमेल गॅमेट. मेल अँड फिमेल गॅमेटचं फ्युजन झालं असेल अँड दे फॉर्म अ झायगोट. झायगोट इज अ सिंगल सेल. ओके, सिंगल सेल. मग हा जो झायगोट आहे, देन वी कॅन सी हिअर लाईक दिस. दिस इज अ सिंगल सेल zygote. Now this zygotes undergoes repeated cell division, repeated mitosis, repeated cell division. Okay, and they form a mass of cell like this. They form the mass of cells. Okay, then these mass of cells are arranged into 2 or 3 layers. Okay, so they can arranged into 2 or 3 layers. एक तर ते 2 layers मध्ये अरेंज होते किंवा 3 layers मध्ये अरेंज होते. सो दे कॅन अरेंज लाईक दिस, की एक बाहेरचा लेयर असेल, ओके, एक आतला लेयर असेल, एक मिडल लेयर असेल. ओके, सो दे कॅन अरेंज. Okay, they can arrange, and now these layers are called as germ layers. आणि त्या लेयर्सला आपण आता काय म्हणणार, germ layers, or you can say the germinal layers. If the organisms possess only 2 germ layers, okay, so काही ऑर्गॅनिझम्सची डेव्हलपमेंट होते, काही ऑर्गॅनिझम्स मध्ये फक्त 2च जर्म लेयर्स तयार होतात. काय होतात, फक्त 2च जर्म लेयर्स तयार होतात. काही ऑर्गॅनिझम्सची डेव्हलपमेंट होत असते झायगोट्स मधून, ज्यावेळेस सेल डिवाइड होत असतात त्याच्यानंतर जर्म लेयर्स तयार होतात. तर काहींमध्ये 3 जर्म लेयर्स तयार होतात. काहींमध्ये काय होतात, 3 जर्म लेयर स्टार्ट होतात, किंवा आपण म्हणूया फॉर्म होतात. तर ज्या ऑर्गॅनिझम्स मध्ये 2 जर्म लेयर्स तयार होतात, 2 जर्म्स लेयर तयार होतात, त्या ऑर्गॅनिझम्सला आपल्याला म्हणायचंय डिप्लोब्लास्टिक. काय म्हणायचंय, डिप्लोब्लास्टिक. आणि ज्या ऑर्गॅनिझम्स मध्ये 3 जर्म लेयर्स तयार होतात त्यांना आपल्याला म्हणायचंय ट्रिप्लोब्लास्टिक. त्यांना आपल्याला काय म्हणायचंय, ट्रिप्लोब्लास्टिक. ओके, सो टोटल 3च जर्म लेयर्स आहेत, टोटल 3च, त्याच्या व्यतिरिक्त नाहीये. कुठले 3 आहेत, तर एक्टोडम, एंडोडम and mesoderm. So these are diploblastic, and from here to here are considered as triploblastic. जर फक्त 2च असतील तर एक्टो अँड एंडो. जर 3 असतील तर एक्टो, एंडो अँड मिसो. ओके, सो एक्टो आउटर, एंडो इनर, मिसो मिडल. ओके, मिसो मिडल लेयर. So see, diploblastic animals, 2 germ layers, outer ectoderm and inner endoderm, and these are separated by the mesoglia. So mesoglia is another layer. Okay, so it's not a cell layer actually. Mesoglia is not a cell layer. Okay, but it separates the ecto and endoderm. Okay, so ecto and endoderm मध्ये जे काही सेपरेशन असणार आहे, तिथे काही स्पेस असणार आहे, that is called as mesoglia. Mesoglia. So the phylum Nidaria. Okay, this is one of the phylum. Phylum Nidaria is a diploblastic. यांच्यामध्ये आपल्याला डिप्लोब्लास्टिक ऑर्गॅनिझम्स बघायला भेटतात. ठीक आहे, याच्या अगोदरचा फायलम आहे फायलम पोरीफेरा. फायलम पोरीफेरा. ओके, पण त्याच्यामध्ये लेयर्स तयारच होत नाहीत. ओके, त्याच्यामध्ये जे सेल्स असतात त्यांचे जे लेयर्स होतात, पिनॅकोडर्म्स, ओके, कोएनोडर्म्स, हे पण आपण बघणार आहेत, पण जर्म लेयर्स नाहीयेत, म्हणून त्यांचं एक्झाम्पल आपण इथे घेतलेलं नाही. पण बऱ्याच वेळा जर क्वेश्चन मध्ये विचारलं गेलं तर मग ते डिप्लोब्लास्टिकच येतात. ओके, सो दे आर द डिप्लोब्लास्टिक. ओके, कारण की त्यांच्यामध्ये ट्रिप्लोब्लास्टिक नाहीये. दे आर व्हेरी प्रिमेटिव्ह ॲनिमल्स. पोरिफेरन्स, दे आर व्हेरी प्रिमेटिव्ह ॲनिमल्स. मग त्याच्यानंतर निडारिया आहे. ओके, मग तिनोफोरा आहे, मग प्लॅटीहेल्मिंथिस आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने. सो डिप्लोब्लास्टिक आय होप तुम्हाला समजलं असेल. देन नेक्स्ट आहे ट्रिप्लो. फंक्शन काय असतं, कशाचं,
जर्म लेयर्सचे. येस. सो जर्म लेयर्सचं फंक्शन काय असतं तर जर्म्स लेयर्स नंतर त्याच लेयर्स पासून काय होतं ऑर्गॅनोजेनेसिस होतं. ऑर्गॅनोजेनेसिस. ऑर्गॅनोजेनेसिस म्हणजे काय तर ऑर्गॅनोजेनेसिस मीन्स फॉर्मेशन ऑफ ऑर्गन्स. फॉर्मेशन ऑफ ऑर्गन्स. ओके. सो जर्म लेयर्स फॉर्म होण्याच्या प्रोसेसला आपण म्हणतो गॅस्ट्रुलेशन. ओके. सो दिस प्रोसेस इज कॉल्ड एज अ गॅस्ट्रुलेशन. So gastrulation is a very important process in organisms development. का? कारण की जर्म लेयर्स गॅस्ट्रुलेशन झाले नाही, जर्म लेयर्स फॉर्म नाही झाले तर ऑर्गन्स फॉर्म नाही होणार. ओके. आय जस्ट गिव्ह यू द वन एक्झाम्पल. Okay, for example our heart or our blood vessels. Okay, these are mesoderm in origin, means they are originated from the mesoderm. बघा, जर मेसोडर्म फॉर्म नसता झाला, मेसोडर्म फॉर्म नसता झाला तर आपल्यामध्ये हार्ट आणि ब्लड वेसल्स तयार झाले नसतात, इवन ब्लड पण तयार झाले नसतं. ओके. सो दिस इज द इम्पॉर्टंट ऑफ द फॉर्मेशन ऑफ जर्म लेयर्स. एक्टोडर्म पासून आपली जी स्पायनल कॉर्ड आहे, नर्व सिस्टीम जी आहे ती, आणि आपली जी स्किन आहे, ओके, दॅट इज एक्टोडर्म इन ओरिजिन. ती काय आहे एक्टोडर्म इन ओरिजिन. त्या एक्टोडर्म पासून आपली ती तयार झालेली आहे. आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, ओके, डायजेस्टिव्ह सिस्टीम, इंटरनल ऑर्गन, विसरल ऑर्गन आपण ज्याला म्हणतो, दिस इज इन एंडोडर्म इन ओरिजिन. ते कुठले आहे एंडोडर्म इन ओरिजिन. ठीक आहे. सो एंडोडर्म होता म्हणून आपल्यामध्ये डायजेस्टिव्ह सिस्टीम वगैरे झाली. सो दिस इज एन एक्झाम्पल. आय जस्ट गिव्ह यू द एक्झाम्पल्स. ओके. सो ज्यावेळेस आपण हे रिप्रोडक्शनच्या याच्यामध्ये चॅप्टर शिकू ऍनिमल रिप्रोडक्शन, त्यावेळेस प्रत्येक जर्म लेयर्स काय तयार करतो, ओके, हे आपल्याला सांगतो. दॅट इज कॉल्ड द फेट ऑफ जर्म लेयर. ओके. फेट ऑफ जर्म लेयर्स. की एक्टोडर्म काय बनवतो, एंडोडर्म काय बनवतो, मेसोडर्म काय बनवतो, त्याच्यापासून काय होणार आहे पुढे जाऊन. ओके. मग तो जो लेयर आहे त्याच्यामध्ये नंतर सेल डिवाइड होत जाते, ओके, आणि त्याच्यापासून मग हे ऑर्गन्स तयार होतो. सो जर्म लेयर्स ऑर्गॅनोजेनेसिसच्या अगोदरची खूप महत्वाची प्रोसेस आहे. अँड दीज आर द फंक्शन ऑफ द जर्म लेयर्स. त्याच्यापासूनच काय होणार आहेत हे ऑर्गन्स तयार होणार. ठीक आहे. हो सर. सर आणि मिसोग्लिया ते एक लेअर आहे का सेपरेटिंग नाही, लेअर? सेपरेशन करायचं एक स्पेस आपण म्हणू शकतो. ओके. सो त्याच्यामध्ये असं फ्लुइड लाईक स्ट्रक्चर असतं बेसिकली ते. त्यावेळेस निरारिया सांगेल मी, त्यावेळेस पण तुम्हाला मिसोग्लिया बद्दल सांगेल. ठीक आहे. सो इट्स लाईक सेपरेट. ओके. Triploblastic, again a very simple. So there are 3 layers, outer ectoderm, and now it is a form the middle mesoderm and inner endoderm. Now example is phylum Platyhelminthes onwards. Okay, ज्यावेळेस आपण मी तुम्हाला फायलमची नावं सांगेल, फायलम पोरिफेरा, फायलम निडारिया, फायलम टिनोफेरा. ओके. टिनोफोरा नंतर तुमचा फायलम प्लॅटीहेल्मिंथस येतो. मग प्लॅटीहेल्मिंथस पासून पुढे आपल्यापर्यंत वी आर द मॅमल्स, वी आर द लास्ट क्लास ऑफ द कॉर्डेट. सो कॉर्डेटा हा लास्ट फायलम आहे. कॉर्डेटामध्ये नंतर क्लासेस आहेत जसे की पायसेस आहे, अँफिबियन्स आहे, रेप्टाइल्स आहे, एव्हज आहे, मॅमल्स आहे. सो मॅमल्स मध्ये आपण हायली इव्हॉल्व म्हणूया, आपल्याला हायली इव्हॉल्व ऑर्गॅनिझम्स. सो आपल्यापर्यंत म्हणजे प्लॅटीहेल्मिंथस, तुम्ही टेनिया सोलियमचे एक्झाम्पल घ्या, तिथून ते आपल्यापर्यंत सगळ्यांमध्ये काय बघायला भेटतो तुम्हाला ट्रिप्लोब्लास्टिक. सो फायलम प्लॅटीहेल्मिंथस ऑनवर्ड्स लक्षात आहे. त्याच्या अगोदरचे फायलम मी म्हटलं टिनोफोरा. ओके. कोमजेली शिकणार आहेत आपण. टिनोफोरा, निडारिया, ओके, यांच्यामध्ये डिप्लोब्लास्टिक, यांच्यामध्ये डिप्लोब्लास्टिक. ठीक आहे. सो दोनच फायलम मध्ये डिप्लोब्लास्टिक लक्षात ठेवायचं, आणि त्याच्या पुढच्या सगळ्या फायलम मध्ये ट्रिप्लोब्लास्टिक. सो हे बघा डिप्लोब्लास्टिक आणि ट्रिप्लोब्लास्टिक. सो एकदम आतमधला जो लेअर असणार आहे, मी मागे तशी डायग्राम काढून दाखवली तुम्हाला. आतमधला लेअर जो असणार आहे तो एंडोडर्म. ओके. सगळ्यात बाहेरचा जो लेअर असणार आहे तो एक्टोडर्म. ओके. आणि या दोन लेअर्सच्या मध्ये हा जो स्पेस असणार आहे, ठीक आहे, दॅट इज कॉल्ड एज अ मिझोग्लिया. त्याला तुम्ही काय म्हणता मिझोग्लिया. नाव हिअर ट्रिप्लोब्लास्टिक यू कॅन से दिस इज द एक्स्ट्रा लेअर. ओके. सो आता मिझोग्लियाच्या जागी काय आले मिझोडर्म. मिझोग्लियाच्या जागी काय आले मिझोडर्म. ओके. सो मिझोडर्म इज प्रेझेंट बिटवीन द एंडोडर्म अँड एक्टोडर्म. ठीक आहे. आणि आतमध्ये काय ती डायजेस्टिव्ह कॅव्हिटी. ओके. दॅट इज अ डायजेस्टिव्ह कॅव्हिटी.
So then second criteria is animal body plan. Okay, animal body plan. So the first is cell aggregated body plan. Cell aggregated. So aggregations comes together. एकत्र येणं. Okay, so they are aggregate or collection of the cell, you can say. So cell aggregate body plan. So includes simplest animal like the sponges. Okay, so the sponges or sponges, you can say, they are belongs to the phylum Porifera. Okay, pore bearing animals. So यांच्यामध्ये cell aggregated body plan बघायला भेटतो. So the animal is made up of aggregation or collection of the cells. So the cells are aggregate with each others, but they do not form the tissue. Okay, the tissue form करत नाहीत. So cells comes together. There are lots of cells. Okay, which can come together, but they do not form the tissue. आपल्याला माहित आहे की ग्रुप ऑफ सेल्स आर कॉल्ड ॲज टिश्यू. टिश्यू कशी बनते? सेल्स एकत्र येतात आणि टिश्यू बनवतात. बट इतर सेल्स एकत्र तर येत आहेत बट टिश्यूज फॉर्म करत नाहीत. जर टिश्यूज फॉर्म होत नसतील तर डेफिनेटली ऑर्गन्स फॉर्म होणार नाहीत. ऑर्गन्स फॉर्म होणार नाहीत तर सिस्टीम्स फॉर्म होणार नाहीत. डिड यू गेट माय पॉइंट? टिश्यूज फॉर्म होत नाहीयेत म्हणजे ऑर्गन्स फॉर्म होत नाहीत. ठीक आहे. सो म्हणून मगाशी पण मी तुम्हाला डिप्लोब्लास्टिकचं एक्झाम्पल सांगताना जर्म लेयर्स जे आहेत, ओके, त्याच्यामध्ये पोरिफेरा नाही सांगितलं. मी म्हणलं की त्याच्यामध्ये दोन सेल्सचे जे आहेत ते लेयर्स होतात. एक आउटर लेयर होतो, एक इनर लेयर सेल्सचा होतो. ओके, पेराकोडम्स अँड कोनोडम्स. आपण फायलम पोरिफेरा शिकताना तुम्हाला अजून ते डिटेल होईल. क्लिअर आहे? सो animals is made up of aggregation or the collection of cells. फक्त सेल्स एकत्र येतात but they do not form the tissue. So tissues and organs are absent in these animals like sponges or the poriferans. So there is a no nervous coordination. Okay, कुठल्याही प्रकारचं nervous coordination त्यांच्यामध्ये आपल्याला बघायला भेटत नाही. ठीक आहे. सो द एक्झाम्पल इज फायलम पोरिफेरा. हा एवढा एकमेव असा फायलम आहे ज्याच्यामध्ये आपल्याला सेल ऍग्रिगेशन बॉडी प्लॅन बघायला भेटतो. दुसरा आहे ब्लाइंड सॅक बॉडी प्लॅन. ब्लाइंड सॅक बॉडी प्लॅन. ओके, सो इट्स जस्ट स्लाइटली कॉम्प्लेक्स एनिमल्स, ओके, ऍज कम्पेअर टू द पोरिफेरन्स. पोरिफेरन्स पेक्षा थोडेसे हे काय आहेत, कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम्स आहेत. ब्लाइंड सॅक, इट्स अ सॅक, ओके, इट्स अ कॅनल, यू कॅन से आहे, बट ब्लाइंड आहे. ब्लाइंड म्हणजे एका साइडने काय ते ब्लाइंड आहे, एका साइडने ते ब्लाइंड आहे, बंद आहे. जसं आपण डायजेस्टिव्ह सिस्टीम शिकताना सिक्कम म्हणतो. सिक्कम इज अ पार्ट ऑफ लार्ज इंटेस्टाईन. स्मॉल इंटेस्टाईन जे आहे ते ओपन होतं सिक्कम मध्ये, आणि सिक्कमचं एक एंड जे असतं ते काय असतं, ब्लाइंड असतं. तिथे अपेंडिक्स वगैरे लॅस्टला जोडलेलं असतं. सो इट इज अ ब्लाइंड सॅक आपण म्हणतो सिक्कमला. सो त्या पद्धतीने, ओके, सो ब्लाइंड सॅक. So, shown by the slightly complex animals, see the digestive systems. आता blind sac body plan मध्ये digestive system having a single opening काय असणार आहे, फक्त एकच ओपनिंग असणार आहे, which act as a mouth and anus. So if I say this is the opening and another one is a blind. So this opening is act as a mouth also, and this same opening act as a anus also. Okay, so ingestion means the intake of food, and egestion, that is released of food or eliminate of the food, done through that opening, that single opening. Okay, त्या एकाच opening ने होणार आहे. Okay, the example is phylum Nidaria. phylum Nidaria. यांच्यामध्ये आपल्याला ब्लाइंड सॅक बॉडी प्लॅन बघायला भेटतं. ब्लाइंड सॅक बॉडी प्लॅन बघायला भेटतं. ठीक आहे. सो सिंपल एक्झाम्पल जसं सांगायचं झालं, एकदम सिंपल एक्झाम्पल. आपण जो क्लासमध्ये व्हाईट बोर्डचा जो पेन वापरतो त्याच्यामध्ये काय आहे, आपण ज्या एंडनी लिहितो, आपल्याला इंक त्याच्यामध्ये टाकताना
त्याच एंड मधून टाकायला लागतंय का खालून आपण इंक टाकतो, वरतून इंक टाकतो खालून लिहितो असं नाही. एकाच याने इंक टाकतो एकाच याने लिहितो. ओके, म्हणजे इंक बाहेर पण तिथूनच येते आणि टाकली पण तिथूनच जाते. ठीक आहे, दॅट इज अ ब्लाइंड सॅक बॉडी प्लॅन. एक एंड बंद असणार आहे, एक एंड बंद असणार आहे. फॉर अजून एक एक्झाम्पल सांगायचं झालं तर तुम्ही खूप पुढे चालत गेलात ओके, आणि समोर तुम्हाला मोठीच्या मोठी भिंत लागली. ओके, खूप मोठी भिंत लागली तर तुम्हाला काय करावं लागेल? तुम्ही गाडीमध्ये आहात, ठीक आहे, यू टर्न. ओके, ज्या वेळेने गेला त्याच वेळेने माघारी यावं लागेल. ठीक आहे, सो या पद्धतीने. सो दिस प्लान्स आर कॉल्ड एज ब्लाइंड सॅक बॉडी प्लॅन, आणि जो आपल्याला निडारियन्स मध्ये बघायला भेटतो. दुसरा आहे त्याच्यामधला ट्यूब विदिन ट्यूब बॉडी प्लॅन. ट्यूब विदिन ट्यूब बॉडी प्लॅन. ठीक आहे, सो शोन बाय द ऍडव्हान्स अँड इव्हॉल्ड अॅनिमल्स. म्हणजे निडारियन पेक्षा थोडेसे ऍडव्हान्स आणि इव्हॉल्ड अॅनिमल्स जे आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला बघायला भेटतात. सो a complete digestive system with two separate opening for mouth and anus. Digestive system कशी असते? कंप्लीट आहे, म्हणजे एका साइडला माउथ आहे, एका साइडला anus आहे. So the digestive systems having the two openings, two separate openings, one for the ingestion and one for the egestion. Okay, so त्याच्यासाठी दोन सेपरेट ओपनिंग आहेत. सो ट्यूब विदिन ट्यूब बॉडी प्लॅन कुणामध्ये बघायला भेटतो? तर फायलम ॲनेलिडा ऑनवर्ड्स. फायलम ॲनेलिडा ऑनवर्ड्स. सो फायलम ॲनेलिडाचं वन ऑफ द बेस्ट एक्झाम्पल इज अर्थवर्म. सो याच्या पुढे सगळ्यांमध्ये ट्यूब विदिन ट्यूब बॉडी प्लॅन बघायला भेटतो. मग याच्या अगोदरचा काय फायलम? याच्या अगोदरचा फायलम आहे ॲस्किलेहेल्मिंथिस, ज्याला आपण निमॅटोड्स पण म्हणतो. आणि याच्या अगोदरचा फायलम आहे प्लॅटीहेल्मिंथिस. सो ॲस्किलेहेल्मिंथिस मध्ये ट्यूब विदिन ट्यूब बॉडी प्लॅन बघायला भेटतो आपल्याला. यांच्यामध्ये कम्प्लीट डायजेस्टिव्ह सिस्टीम असते, पण यांच्यामध्ये इनकम्प्लीट डायजेस्टिव्ह सिस्टीम असते, किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीम ऍक्च्युली ऍबसेंटच असते प्लॅटीहेल्मिंथिस मध्ये. ओके, तुम्ही म्हणाल कसं सर? ओके, सो जे पॅरासिटिक हे असतात, पॅरासिटिक फॉर्म असतात, पॅरासिटिक वर्म्स जे असतात जसे की टेनियोसोरियम वगैरे आहेत. ओके, सो त्यांच्यामध्ये डायजेस्टिव्ह सिस्टीम नसते. देयर इज नो नीड ऑफ डायजेस्टिव्ह सिस्टीम. ओके, बिकॉज दे अटॅच टू अवर इंटेस्टाइन. ओके, अँड सक द डायजेस्टिव्ह मटेरियल. ओके, सक करून घेतात. सो त्यांना डायजेस्ट करायची गरजच नाही. सो देयर इज नो नीड ऑफ डायजेस्टिव्ह सिस्टम. ओके, सो प्लॅटीहेल्मिंथिस इज ऑल्सो having the blind sac body plan. Okay, किंवा आपण म्हणू शकतो digestive system is absent असते. But Asclepius possess the complete digestive systems. Okay, so there is a tube within tube body plan. Okay, Asclepius or the nematodes shows the tube within tube body plans. आणि मग त्याच्यानंतर ॲनेलिडा येतो. ॲनेलिडा पासून सगळ्यांमध्ये मग तर ट्यूब विदिन ट्यूब बॉडी प्लॅनच आपल्याला बघायला भेटतो. ओके, सो सिंपल एक्झाम्पल हे बघा, हा पहिलं एक्झाम्पल आहे, हे दुसरं एक्झाम्पल आहे. सो आपण असं म्हणूया की दिस इज द निडारियन्स. ओके, ॲनेलिडा ऑनवर्ड्स. एकापासून याला आपण कन्सिडर करूया माउथ, याला आपण कन्सिडर करूया ॲनस. ट्यूब विदिन ट्यूब बॉडी प्लॅन. ठीक आहे, इकडे सेम, इकडून इन होणार आहे, तिकडूनच बाहेर जाणार आहे. सो एक सिंगल ओपनिंग आहे फक्त, बघा, सिंगल ओपनिंग. Next, body symmetry. So, the symmetry means similarity in shape. Symmetry means similarity in shape, size, and the number of parts on the opposite side of the median line. Okay, so the median line is the plane through which the animals can be cut into the two equal halves. Okay, so animals मिड लाईन मधून जर तुम्ही कट घेतला तर जर तुम्हाला इक्वल पार्ट्स भेटत असतील तर त्याला तुम्ही काय म्हणता? सिमेट्री. दॅट इज कॉल्ड एज अ सिमेट्री.
So symmetry is basically nothing but the similarity in size, shape and the numbers. So the body symmetry is divided into three types, that is asymmetry, radial symmetry and bilateral symmetry. आता asymmetrical animals, asymmetry नसणे, symmetry नाहीये, so there is a no symmetry. Okay, so तुम्ही त्या organisms ला कुठूनही कट करा, they cannot get the two equal body parts or the two equal body wholes. ते तुम्हाला भेटतच नाहीयेत. So that is the asymmetry. That is asymmetry. So the animals whose body cannot be divided into two equal parts through any plane, कोणत्याच प्लेन मधून कसंही कट करा तुम्हाला इक्वल बॉडी पार्ट्स भेटत नाहीयेत. सो दॅट animals are known as asymmetrical animals. Example, some sponges and snails. काही स्पॉन्जेस, काही स्नेल्स. ओके, काही स्नेल्स मध्ये जर आपण म्हटलं तर गॅस्ट्रोपोड्स, मोस्टली गॅस्ट्रोपोड हा एक क्लास आहे, याच्याबद्दल पण मी तुम्हाला सांगेल. जसं की द स्नेल्स विच हॅव द शेल्स. ओके, शेल बिअरिंग स्नेल्स. ओके, अशा स्नेल्स आहेत ज्यांना शेल्स नसतात, ज्याला आपण स्लग्स म्हणतो. बेसिकली काय म्हणतो, स्लग्स. बघा पावसाळ्यामध्ये बरेच स्लग्स वगैरे आपल्याला भेटतात, त्यांच्यामध्ये बायलॅटरल सिमेट्री आपल्याला बघायला भेटते. पण तुम्हाला जी स्नेल दिसते, शेल्स वगैरे सगळं, त्यांना तुम्ही कट करा, इट्स डू नॉट कट इन टू द इक्वल बॉडी पार्ट्स. ओके, सो त्यांना आपण असिमेट्रिकल असं म्हणतो. दुसरा टाइप आहे रेडियल symmetrical animals. Radially symmetrical animals. So the animals whose body can be cut into two similar holes in many planes. Okay, in many planes. But there is a one criteria. There is a one criteria. All the cuts, see, all the cuts must be passed through the center and appear like a red eye. ओके, कसं जायला पाहिजे, सेंटर मधून थ्रू आउट द प्लेन जायला पाहिजे. ठीक आहे, सो त्याला तुम्ही काय म्हणता, रेडियल सिमेट्री. रेडियल सिमेट्री आपल्याला खूप सुंदर जी आहे ती बघायला भेटते स्टारफिश मध्ये. ओके, स्टारफिश मध्ये 5 आर्म्स असतात. ओके, म्हणून बऱ्याच वेळा त्यांना पेंटामेरस सिमेट्री असंही म्हटलं जातं, पेंटामेरस सिमेट्री. आता याचा एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो मी रेडियल सिमेट्रीचा. ओके, सो स्टारफिश जे आहे, दी स्टारफिश आर बिलॉंग्स टू फायलम इकायनोडर्मॅटा. ओके, हा क्वेश्चन कुठेतरी विचारला जाऊ शकतो. ओके, लक्षात ठेवा फक्त, बिलॉंग्स टू फायलम इकायनोडर्मॅटा. ओके, आता इकायनोडर्मॅटाचे जे अडल्ट आहेत, म्हणजे स्टारफिश आपण बघूया, अडल्ट फॉर्म हे अडल्ट फॉर्म, they shows radial symmetry. ते radial symmetry शो करतात. but their larva, okay, their larval forms, यांच्यामध्ये larval development होत असते इकायनोडर्म्स मध्ये. larva shows bilateral symmetry. ओके, हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे, खूप लक्षात ठेवण्यासारखा पॉइंट आहे की लार्वा जे आहेत ते बायलॅटरल सिमेट्री शो करतात. ओके, बट अडल्ट जे आहेत ते रेडियल सिमेट्री शो करतात. ओके, सो एकाच ग्रुप मध्ये तुम्हाला या दोन गोष्टी बघायला भेटतात, अडल्ट रेडियल सिमेट्री, लार्वा बायलॅटरल सिमेट्री. तसेच एक्झाम्पल आहे, हायड्रा shows the radial symmetry, then sea anemone shows the radial symmetry. Sea anemone belongs to the Cnidaria. Okay, the Cnidaria चे एक्झाम्पल आहे, हायड्रा is also an example of Cnidaria. ठीक आहे, then bilateral symmetry. Okay, so this you can see the sponge is asymmetrical, radial symmetry in the sea anemones, and this is the bilateral symmetry. Median line मधनं कट घेतला की you can get the two equal body parts. आपल्याला पण कट घेतला मिड लाईन ने तर we can get the two equal body parts. फिश ला कट करा, you can get the two equal body parts. Frog ला कट करा, you get the two equal body parts from the median line. Okay, so the animals can be divided into two equal wholes by a one single median plane. एकच सिंगल मीडियन प्लेन मधून जर तुम्ही कट केला तर जर तुम्हाला दोन इक्वल पार्ट्स भेटत असतील तर त्या ऑर्गॅनिझम्सला तुम्हाला म्हणायचं बायलॅटरली सिमेट्रिकल ऑर्गॅनिझम. सो फिश, फ्रॉग, गोट, रॅट, ह्यूमन. ओके, दीज आर बायलॅटरली सिमेट्रिकल.
ओके, आपण काय म्हणतो बायलॅटरली सिमेट्रिकल. आय होप सो यू कॅन अंडरस्टँड व्हॉट इज अ सिमेट्री. Asymmetry, bilateral symmetry, and radial symmetry. Then body cavity or the coelom. Body cavity. Body cavity or it is also called as coelom. Okay. खूप सारे questions coelom वरती आपल्याला येतात. लक्षात ठेवा. खूप simple आहे, खूप सोपा आहे. Coelom or the body cavity. The body cavity means what? The body cavity is nothing but the space between body wall and alimentary canal. Now if I draw the structure like this is the body wall. This is the body wall. And I am saying this is the alimentary canal. This is the alimentary canal. So the space which are present between this alimentary canal and body wall is known as coelom. याला आपण काय म्हणतो? Coelom. That is called as a coelom. And this coelom is produced by the splitting of mesoderm during the embryonic development. Embryonic development ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस मेसोडर्म जो आहे तो मेसोडर्म काय होतो स्प्लिट होतो. हियर आर द मेसोडर्म. ओके, इथे सगळ्यात मेसोडर्म असेल. सो दिस मेसोडर्म इज स्प्लिट टुवर्ड दिस साइड अँड दे फॉर्म्स द स्पेस. ते काय करतील? स्पेस फॉर्म करतील अँड दॅट स्पेस इज कॉल्ड ॲज बॉडी कॅव्हिटी. ओके, सो कधीच विसरायचं नाहीये coelom means what? Coelom means the body cavity, and the body cavity means the space which are present between the body wall and the alimentary canal. खूप सिंपल भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आपल्याकडे ॲब्डॉमिनल कॅव्हिटी आहे, आपल्याकडे थोरॅसिक कॅव्हिटी आहे. आणि थोरॅसिक कॅव्हिटी असो किंवा ॲब्डॉमिनल कॅव्हिटी असो त्याच्यामध्ये आपला ॲलिमेंटरी कॅनल आहे आपला म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम ॲलिमेंटरी कॅनल आणि डायजेस्टिव्ह ग्लँड्स मध्ये डिवाइड आहे. सो जो ॲलिमेंटरी कॅनल आहे बघा त्या दोघांच्या मध्ये काहीतरी स्पेस आहे, एकदम अटॅच नाहीयेत, लगेच चिटकून नाहीयेत सगळ्या गोष्टी. आपल्या इंटेस्टाईन चिटकून आहेत का आपल्या बॉडी वॉलला? यू कॅन जस्ट पुट युअर हँड, बॉडी वॉल आहे तुमची. ओके, आणि थोडस पोट आपण वगैरे हलवलं तर काय की वाटतं की आपल्याला तिथं स्पेस आहे मध्ये. ओके, अँड दॅट स्पेस इज अ बॉडी कॅव्हिटी. दॅट स्पेस इज अ बॉडी कॅव्हिटी. ओके, किंवा चेस्ट कॅव्हिटी आपण बघतो. बघा ज्यावेळेस आपण इनहेलेशन करतो, श्वास घेतो त्यावेळेस आपले लंग्स जे आहेत ते एक्सपांड होतात. ओके, ज्यावेळेस आपण एक्झिलेशन करतो त्यावेळेस नॉर्मल म्हणजे तिथे काहीतरी स्पेस आहे त्यांना मूव्ह करण्यासाठी, त्यांना एक्सपांड होण्यासाठी. ओके, त्यांना रिलॅक्स होण्यासाठी तिथे काहीतरी स्पेस आहे अँड दॅट स्पेस इज कॉल्ड ॲज बॉडी कॅव्हिटी ऑर द coelom. ओके, सो आता हे जे coelom आहे दिस अगेन डिवाइडेड इनटू 3 categories: acoelomate, pseudocoelomate and coelomate. सिम्पली सेम मगासारखं असिमेट्रिकल म्हणजे सिमेट्री नसणं, इथे सेम तसंच असिलोमेट म्हणजे सिलोम नसणं, दॅट इज अ ॲब्सेन्स ऑफ सिलोम. सो असिलोमेट द ॲनिमल्स विच डू नॉट हॅव एनी बॉडी कॅव्हिटी, कुठल्याच प्रकारची बॉडी कॅव्हिटी यांच्यामध्ये प्रेझेंट नसते. सो द स्पेस बिटवीन बॉडी वॉल and alimentary canal is filled with a parenchyma. ओके, सो यांच्यामध्ये काय असतील? काही parenchymatous सेल्स असतील. सेल्स which fills this gap. हा जो स्पेस आहे तो पूर्ण त्यांनी फिल करून ठेवला. So there is no space. There is no space. So it is called as a coelomate. So the phylum Platyhelminthes, are the acoelomate. लक्षात ठेवायचं प्लॅटीहेल्मिंथस हा फायलम असिलोमेट आहे ज्याच्यामध्ये सिलोम नाही. ओके, त्याच्यानंतर सुडोसिलोमेट, सुडो मीन्स फॉल्स, सिलोम कॅव्हिटी हॅव्हिंग द फॉल्स कॅव्हिटी. काय आहे? फॉल्स कॅव्हिटी. काय बघा, the cells which shows a false body cavity which is lined by the patches of mesodermal cells. The cells which look like this. This is the body wall.
This is the animal alimentary canal, and these organisms shows structures like this. There is some patches. Okay, the patch arms, starfishla, echinoderms. Okay, so question number 8: which of the following animals have the scattered cells with a cell tissue grade organization? Cell tissue Hydra. grade. Huh? Hydra. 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 Very good. सेल टिश्यू. याच्या अगोदरचा आपण बघितला हायड्रा जो आहे, हायड्रा कुठल्या याचं एक्झाम्पल आहे? निडारियाचं. नाही निडारियाचं आहे. त्याच्या अगोदर पोरिफेरा. पोरिफेराचं आपण एक्झाम्पल बघितलं होतं सेल ऍग्रिगेशन. सेल ऍग्रिगेशन ज्याच्यामध्ये टिश्यू फॉर्म होत नाहीत. टिश्यू फॉर्म होत नाहीत. ओके, म्हणजे स्पॉन्जेस गेला. स्पॉन्जेस गेला. आता हायड्रामध्ये टिश्यूज फॉर्म व्हायला, निडारियामध्ये काय होतात? सेल, सेल पासून टिश्यूज फॉर्म व्हायला चालू होतात. सेल आणि टिश्यूज. ओके, बट ऑर्गन्स फॉर्म होत नाही त्यांच्यामध्ये, किंवा ऑर्गन सिस्टीम्स फॉर्म होत नाहीत. ओके, सो मग लिव्हर फ्ल्यूक, ऍस्कॅरिस यांच्यामध्ये आपल्याला ऑर्गन सिस्टीम बघायला भेटते. टिश्यू ऑर्गन सिस्टीम ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन. ठीक आहे, सो हायड्रा बिलॉंग्स टू द निडारियन्स. निडारियन्स मध्ये आपल्याला सेल आणि टिश्यू बघायला भेटते. सो सिलोम इज फाउंड बिटवीन Mesoderm and body wall. ओके, अजून सो मिझोडम आणि बॉडी वॉल. ठीक आहे, मिझोडम आणि बॉडी वॉल. सो मिझोडम स्प्लिट होणार आहे तुमचा. ठीक आहे, स्प्लिट्स मिझोडम. सो याचा सी. ट्रिप्लोप्लास्टिक ऑर्गॅनिझम्स मध्ये आपल्याला सिलोम्स बघायला भेटतात. देन बिसाइड्स द ॲनिलिडा अँड आर्थ्रोपोडा द मेटामेरिझम इज एक्झिबिटेड बाय. मेटामेरिझम कुणामध्ये बघायला भेटेल? एक्झॅक्टली. ओके, मेटामेरिझम म्हणजे मेटामेरिझम म्हणजे सेगमेंटेशन.